काजल तुमच्या ती राम राम एक सापा सुरावतो आणि नाही आता एक सापा सुरावतो तिला रे आपण बनन आम्ही तो सॉल्व विचारू काय रे ओ म्हणून हा काजल इकडे पाहिला पडली अजून मिळत नाही आई वरेशी गाठ वाचो सुबेरा बोतारा उशीर करून आईले जायार सोमवाराची पाटील गारा रातच्यातून वरार माहितेर काना म्हूण रातची गोरजेच्या दारार करून बसून सत्ता पयल्या त्या पांकार सगळे आणट्यो रागान पळयता बोके चलता म्हूण वातार बरोबर संसार लढ आकवा चेडू असल्या पोरायचा चिरुकार नेलीपासून नसल्या आणखी चौथा गाडीवरून मुकार आम्ही सांगला बुडून मालिक पोहता घेऊन मोडली तलवार आताची ऐकून असतात रोजी आणि देवया करून नाव झाले रस्ताद रस्ताद चोरून येताना Ladies and gentlemen, this is Syria. Sogli gurta ma yeah, I'm coming, Lord, I'm coming home.